नमस्कार, मी सुनीता. सुनीताज किचन मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण करणार आहोत दिवाळी स्पेशल अशी चमचमीत आणि चटपटीत चकली बनवण्यासाठी मी भाजनी कशी बनवली आहे ते आधी बघूया आणि त्यानंतर आपण चकलीची रेसिपी स्टार्ट करूया. चकलीच्या भाजणीसाठी मी इथे 1 किलो राशनचा तांदूळ घेतलेला आहे, अर्धा किलो हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे, पाव किलो सफेद उडदाची डाळ घेतलेली आहे आणि 50 ग्रॅम मुगाची डाळ घेतलेली आहे, 100 ग्रॅम पोहे घेतलेले आहे जे रेग्युलर आपण पोहे बनवतो ते, 100 ग्रॅम धने घेतलेले आहे, 100 ग्रॅम जिरे आणि 50 ग्रॅम साबुदाणा घेतलेला आहे. तर यामध्ये तांदूळ आणि ह्या ज्या 3 डाळी आहे त्या मी रात्री धुवून आणि सुकायला ठेवलेल्या होत्या. तर ती प्रोसेस कशी आहे ते मी तुम्हाला पुढे दाखवणारच आहे. सर्वात आधी आपण जो तांदूळ घेतलेला आहे तो स्वच्छ धुवून घेऊया 2 ते 3 पाण्यांनी. 3 ते 4 पाण्यांनी आपण स्वच्छ धुवून घेतला आहे तांदूळ. हा तांदूळ जो आहे असं काढून ह्या चाळणीमध्ये आपण घालून घेणार आहे निथरण्यासाठी. आपले तांदूळ जे आहे धुतलेले आपण ते निथरून झालेले आहे आणि मी असा सुती जो कपडा आहे तो असा अंथरून घेतलेला आहे. त्यावर हे तांदूळ मी सुकायला टाकणार आहे. तर त्याच्या खाली मी ह्या सुती कापडाच्या खाली असे पेपर आथरून घेतलेले आहे जेणेकरून जे काही तांदळामधलं थोडंसं राहिलेलं पाणी ते पटकन पेपर ॲब्झॉर्ब करून घेतो. तर आता इथे आपण एकसारखा असा तांदूळ पसरून घेणार आहे. अशा पद्धतीने हाताने असा पसरून द्यायचा आहे तो. आता तांदूळ पसरून झालेले आहे आणि आता आपण डाळ धुवून घेऊया. आणि हरभऱ्याची डाळ जी आहे ती आपण धुवून घेणार आहोत. 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची. डाळ आपली छान स्वच्छ धुवून झालेली आहे आणि ती निथरून घेण्यासाठी या जाळीमध्ये घालून घेणार आपण. ह्या डाळीतलं पाणी पूर्ण निथरून झाल्यानंतर आपण तांदूळ जिथे सुकत घातले त्याच्या शेजारी ते सुकवायला ठेवणार आहे. डाळ जी आहे इथे पूर्ण अशी निथरून झालेली आहे. आता ती पण आपण तांदळाच्या शेजारी अशी पसरून देऊ. आता आपण जी उडदाची डाळ आहे ती पण स्वच्छ पाण्याने धुवून घेऊया 2 ते 3 वेळा. उडदाची डाळ पण इथे छान निथरून झालेली आहे. ती पण आता आपण काढून घेऊया निथरायला. उडदाची डाळ पण आपण इथे सुकवून घेणार आहोत. आता मुगाची डाळ आपण स्वच्छ धुवून घेऊया. आता धुवून झालेली आहे तर आपण आता निथरून घेऊया ती. तर या ठिकाणी आपण मुगाची डाळ पण पसरून देऊया अशी. तर अशा प्रकारे आपण सर्व चकलीची जी भाजणीचं धान्य आहे ते धुवून आणि सुकवायला घातलेलं आहे. तर हे धान्य सर्व मी रात्रभर सुकवून देणार आहे आणि उद्या सकाळी ते छान भाजून आणि त्याची भाजणी तयार करून घेणार आहे. तर आता ह्या धुवून आणि सुकवून झालेल्या आहे, रात्रभर सुकवून घेतलेले आहे आणि आता मी त्या भाजायला पण घेणार आहे. चकलीची भाजणी भाजून घेताना पहिल्यांदा मी तांदूळ भाजून घेणार आहे. तर त्यासाठी मी अशी जाड कढई जी आहे ती भाजण्यासाठी ठेवलेली आहे. तर तांदूळ सर्वात प्रथम भाजून घेऊया. तांदळाचा हलकासा रंग आता बदलत चालला आहे आणि या स्टेजला आपण ते तांदूळ आता काढून घेणार आहोत. आता आपण हरभऱ्याची डाळ जी आहे ती पण भाजून घेऊया. या ठिकाणी डाळ जी आहे आपली छान अशी खरपूस भाजून झालेली आहे, ती पण आपण काढून घेऊया. आता आपण भाजणीसाठी छान उडदाची डाळ जी आहे जी धुवून आणि सुकवून घेतलेली आहे ती भाजून घेऊया. या ठिकाणी मुगाची डाळ पण एकसारखी खरपूस भाजून झालेली आहे. आता आपण ती काढून घेऊया. आता आपण इथे साबुदाणा जो आहे तो भाजून घेणार आहोत. साबुदाणा जो आहे तो जास्त वापरायचा नाही आहे किंवा कमी पण वापरायचा नाही खूप. तो एक प्रमाणातच वापरला पाहिजे, कारण जर जास्तीचा जर झाला तर त्या चकली थोडीशी कडक कडक होते आणि जर तो कमी झाला किंवा जर घातला नाही तर थोडंसं त्याचं बॉन्डिंग होत नाही त्या चकलीचं. त्यामुळे आपल्याला प्रमाणामध्ये साबुदाणा वापरायचा आहे. 1 किलोच्या भाजणीसाठी मी साधारण 50 ग्रॅम साबुदाणा वापरला इथे. या ठिकाणी साबुदाणा पण आपला छान भाजून झालेला आहे.
त्याचा रंग पण बदलला आहे. आता आपण तो काढून घेऊया. आता आपण पोहे भाजून घेऊया. पोहे पण या ठिकाणी भाजून झालेले आहे, ते पण आता आपण काढून घेऊया. आता आपण या ठिकाणी धने जे आहे ते भाजून घेऊया. पटकन होतात धने भाजून, जास्ती वेळ लागत नाही. धने फक्त आपल्याला त्यातलं जे काही एक्स्ट्रा मॉइश्चर असतं ते काढून टाकण्यापुरतेच फक्त भाजून घ्यायचे, जास्ती पण भाजायचे नाही. ते थोडासा धण्यांचा सुगंध सुटला की आपण ते धणे जे आहे ते काढून घेणार आहोत. आता त्याचा छान सुगंध सुटला आहे, आता आपण ते काढून घेऊया. आता आपण जिरे जे आहे ते भाजून घेणार आहे. जिरे आपले छान भाजून तयार आहे. पटकन अर्ध्या मिनिटामध्ये भाजून होतात आणि ते आता आपण काढून घेऊया. मस्त अशी चकलीची भाजणी आपली तयार आहे. हे सर्व जे भाजून घेतलेलं धान्य किंवा जिन्नस आहे तर ते खूप गरम आहे. आता ते आपण अशाच पद्धतीने एकत्र करून ठेवणार आहे आणि थंड झाली की मग गिरणीमधनं दळून आणणार आहे. दळण्यासाठी काय करायचं आहे, गव्हावर वगैरे दळायचं नाही. जिथे तुम्हाला हरभऱ्याची डाळ, ज्वारी किंवा तांदूळ त्यावरच ही भाजणी जी आहे चकलीची ती दळून आणायची आहे. कारण गव्हाचं पीठ जर त्यामध्ये मिक्स झालं तर त्याचं जी काही चकली जी आहे आपली ती बिघडू शकते. मस्त अशी चकलीची भाजणी तयार आहे. चकलीचं सर्व साहित्य भाजून आणि मस्त ती गिरणीमधून दळून आणलेली आहे. तर दळून आणल्यानंतर ती कशी दिसते आहे ते मी तुम्हाला दाखवते. तर अशा पद्धतीने मी गिरणीमधनं चकलीचं जे पीठ आहे ते करून आणलेलं आहे. तर आपलं जे नेहमीचं गहू आपण दळून आणतो, गव्हाचं पीठ जसं असतं त्या पद्धतीने चकलीचं पीठसुद्धा मी दळून घेतलेलं आहे. तर चकली बनवण्यासाठी मी काय काय तयारी करून घेतली आहे आता ती बघूया. चकली बनवण्यासाठी चकलीची जी भाजणी आहे त्यातून मी अशा प्रकारचे 2 बाऊल चकलीची भाजणी जी आहे ती घेतलेली आहे, असे 2 बाऊल. त्यानंतर इथे मीठ घेतलेलं आहे, लाल तिखट, हळद, तीळ आणि ओवा. आता आपण चकलीसाठी जी भाजणी आहे त्याची उकड काढून घेऊया. तर त्यासाठी मी एक पातेलं जे आहे ते गॅसवर ठेवून घेते. चकलीची उकड काढून घेण्यासाठी ज्या वाटीने आपण चकलीचं पीठ मोजून घेतलं आहे त्याच वाटीने, म्हणजे 2 वाटी चकलीच्या पिठासाठी 1 वाटी पाणी घ्यायचं आहे. त्यामध्ये 1-1.5 चमचा लाल तिखट घालून घेते मी. थोडीशी हळद, चवीपुरतं मीठ, तीळ, ओवा आणि थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे. अगदी थोडंसं घालायचं आहे, जास्तीचं तेल घालायचं नाही, जेणेकरून जास्त तेलामुळे ती चकली जी आहे एकदम तेलकट लागते. तर ह्या पाण्याला आधी आपण उकळी आणून घेणार आहोत. पाण्याला उकळी आली आहे. आता त्यामध्ये आपण हे जे चकलीचं पीठ आहे ते घालून घ्यायचं आहे आणि असं लाटण्याच्या साहाय्याने ते मिक्स करून घ्यायचं आहे. तर ही उकड जी आहे एकदम कोरडी असणार आहे, कारण पाणी जे आहे आपण पिठाच्या पण अर्ध घेतलेलं आहे. पीठ जे आहे पूर्णपणे मिक्स करून घेतलं आहे. त्यावर झाकण घालून 1-2 मिनटं वाफ काढून घ्यायची आहे. 1-2 मिनटं वाफ काढल्यानंतर अशा प्रकारचं ते पीठ तयार आहे. आणि आपण हे पीठ जे आहे इथे परातीमध्ये मी काढून घेते. परातीमध्ये उकड काढून घेतलेली आहे आणि हळूहळू ती अशी मिक्स करून घ्यायची आहे. उकड थोडीशी थंड झाल्यानंतर त्यामध्ये गार पाण्याचा थोडासा शिपका देऊन ते पीठ मळून घ्यायचं आहे. एक अर्धा ग्लास पाणी वापरून पीठ जे आहे ते व्यवस्थित मळून घेतलेलं आहे. चकल्या करायला इकडे गॅसवर तेल पण तापायला ठेवलेलं आहे कढईमध्ये. आणि आता ह्या पिठाचा थोडासा भाग काढून
तो मळून घ्यायचा आहे चकल्या करण्यासाठी। आधी सोऱ्याला आपण थोडंसं तेलनी ग्रीसिंग करून घेणार आहोत। आणि हे पीठ जे आहे थोडंसं प्रेस करून त्या सोऱ्यामध्ये घालायचं आहे, जेणेकरून कुठल्याही प्रकारचं एअर त्यामध्ये राहिली नाही पाहिजे। जर पिठामध्ये एअर राहिली तर जी चकली असते ती बनवताना तुटते, त्यामुळे छान असं प्रेस करून ते पीठ जे आहे सोऱ्यामध्ये भरून घ्यायचं आहे। चकल्या करून घेण्यासाठी मी इथे चॉपिंग पॅड जो आहे तो वापरते आहे, त्यावर मी चकल्या करून घेणार आहे। चकली करून झाल्यानंतर त्याची जी तोंड आहे ते थोडेसे प्रेस करून घ्यायचे आहे, जेणेकरून जे तळताना ती तेलामध्ये सुटत नाही। आपल्या चकल्या करून झालेल्या आहे, त्या आता आपण तळून घेणार आहोत। त्यासाठी मी एकदम मीडियम असं तेल तापवलेलं आहे, खूप पण तापवायचं नाही आहे। तर आपण चकल्या ज्या आहेत त्या सोडून घेतोय। हे बुडबुडे जे आहे ते थोडे कमी झाले की समजून घ्यायचं आपल्या एका बाजूने तर चकली जी आहे तळून झालेली आहे, मग आपण पलटून घेऊया। बुडबुडे कमी झाले आहे, आता आपण त्या पलटून घेऊया। मस्त अशा चकल्या तळून झालेल्या आहे, छान असा त्याला सोनेरी रंग आलाय। आता ते आपण काढून घेऊया। आणि बाकीच्या चकल्या सुद्धा आपण अशाच प्रकारे तळून घेऊया। मस्त अशी कुरकुरीत चकली जी आहे तयार आहे, छान कुरकुरीत झाली आहे। या पद्धतीने चकली तुम्ही करून बघा, आवडल्यास लाईक करायला विसरू नका। चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर सबस्क्राईब नक्की करा, बेल आयकॉनचं बटन सुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझे येणारे नवनवीन व्हिडिओज त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला वेळीच भेटून जातील। चला तर भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओत।